राज्यात पावसाचा जोर वाढलेला आहे। ठाणे, कल्याण आणि भिवंडीला पावसाने झोडपून काढले। रत्नागिरीच्या गुहागरमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे, तर राज्यामध्ये वीज पडून 9 जणांचा मृत्यू झालाय, तर 7 जण हे जखमी झालेले आहेत। सावरपाटी भागातील घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे। रत्नागिरीला आजही पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे। तर अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर आता पुन्हा एकदा राज्यामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे। अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे। ठाणे, कल्याण, भिवंडीला पावसाने झोडपून काढले। आपण ही दृश्य पाहतोय, कल्याण ठाण्यामधली ही दृश्य आहेत, तर गुहागर रत्नागिरीमधली एका बाजूला आपण दृश्य पाहतोय। दोन्ही भागांमध्ये पाणी साचलेलं आहे आणि याच पाण्यामधून वाहनं आणि इतरही नागरिक वाट काढताना दिसतायत। तर तिकडे रत्नागिरीमध्ये देखील मुसळधार पाऊस आहे। आज रत्नागिरीला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे।